कोकण ड्रीम्स, निसर्गाच्या निकट, AC डिलक्स रूम्स, व्हेज नॉन व्हेज ऑथेंटिक मालवणी फूड, पंजाबी अँड चायनीज. कॉन्टॅक्ट नंबर 9769426601 or 8369393996. ॲड्रेस कोकण ड्रीम्स, जय गणेश मंदिर रोड, मेढा, मालवण 416606. भेटीगाठी घेतात आहे. या भेटीकडे आपण कसं पाहताय? कसं पाहणार? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर कोणाला भेटायला गेले, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, तर नक्कीच त्या घरात त्यांचं एक स्वागत केलं जातं. आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे. काल राज्याचे मुख्यमंत्री शिंदे हे आमच्या लीलाधर डाके साहेबांना भेटायला गेले, मनोज जोशी यांना भेटायला गेले. डाके आणि जोशी साहेब म्हणजे सर जर आम्ही हे बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांच्याबरोबर एक कडवट शिवसैनिक म्हणून अनेक कठीण प्रसंगात ठामपणे त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले सैनिक आहेत. आणि मला खात्री आहे की डाके साहेब आणि आमचे जोशी सरांकडून या गोष्टी शिकण्यासारख्या. अनेक वादळात, अनेक संकटात शिवसेना प्रमुखांबरोबर, शिवसेनेबरोबर ते निष्ठेने राहिले. आणि अशा कडवट शिवसैनिकांना ते मुख्यमंत्री भेटले, ही चांगली गोष्ट आहे. नक्कीच त्याच्यापासून त्यांना काही प्रेरणा आणि बोध मिळेल. एकीकडे ते नियुक्त्या करतात आहे, शिवसेना सचिव पद असेल किंवा इतर कोणत्या नियुक्त्या? शिवसेना इथेच आहे. ते कोणत्या आणि कोणत्या पक्षाच्या नियुक्त्या करतायत, त्यांना अधिकार काय आहे? कोणालाही नसेल. एक पोरखेळ चाललेलं आहे भातुकीचं, त्याकडे आम्ही काय फार गांभीर्याने पाहतो. आज ही नियुक्ती झाली, उद्या ती नियुक्ती झाली, परवा ती नियुक्ती झाली. कोणता पक्ष, आपला संबंध काय? जे वाढवला वृक्ष बाळासाहेबांनी, उद्धव ठाकरे, ज्या सावलीमध्ये आपण मोठे झालो, त्याची फळं खाल्ली, ठीक आहे, आपण बाजूला झालेला आहात. तुम्ही एक तुमचा दुसरा पक्ष स्थापन करा आणि अस्तित्व तुमचं दाखवा, एवढंच मी सांगेन. राज्यात सत्तांतर होईल याबाबत आश्चर्य वाटू नये असं आपण म्हणालात. या मताशी मी ठाम आहे. ठीक आहे, ते स्वप्न असेल, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. कोणाला मुख्यमंत्री व्हायचं असतं, मिळेल त्या मार्गाने. आम्हाला महाराष्ट्रात पुन्हा एकदा सत्ता आणायची आहे शिवसेनेमध्ये, पण मिळेल त्या मार्गाने नाही, लोकांमध्ये जाऊ, लोकांकडून लोकशाही मार्गाने आम्ही सत्ता आणू आणि ती वेळ लवकरच येईल. एकनाथ शिंदे दौरा सुरू करतात महाराष्ट्राचा, चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी राज्यात दौरा करणं ही राज्याच्या जनतेसाठी नक्की चांगली गोष्ट आहे. आज राज्यामध्ये ठिकठिकाणी महापूर आहे, लोक वाहून गेले 100च्या वर, नुकसान झाले मोठ्या प्रमाणात, शेती वाहून गेले, गुरढोरं वाहून गेले. विरोधी पक्षनेते विदर्भात सध्या आहेत, आमचे अजितदादा पवार आहेत. अजून महाराष्ट्रात मंत्रिमंडळाची स्थापना होऊ शकलेली नाही आहे. दिल्लीच्या वाऱ्या आणि फेऱ्या वाढलेल्या आहेत. यातून वेळ काढून जर राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न समजून घेण्यासाठी फिरणार असतील, तर त्याच्यावरती टीका करण्यासारखं काही नाही. मंत्रिमंडळ विस्तार का रखडला असं वाटतं? मला माहीत नाही. हे हम दो और हमारे दो वाले सांगू शकतील का रखडलं. आज 1 महिना होत आला, अजून काय होईल मला माहीत नाही. आप बताइए क्या है? सर, हिंदी में मुख्यमंत्री जो है सीनियर शिवसेना लीडर से मुलाकात कर रहे हैं, उसको आप कैसे? वो जो सीनियर शिवसेना लीडर्स, चाहे लीलाधर डाके जी हो, मनोज जोशी जी हो, ये बहुत ही हमारे पार्टी के लॉयलिस्ट लीडर्स हैं, निष्ठावान हैं. बाला साहब ठाकरे जी के साथ, बाद में उद्धव जी के साथ, बहुत ही समय अच्छा हो या बुरा हो, कभी शिवसेना का साथ हमारे नेताओं ने छोड़ा नहीं. उनसे सीखने के लिए बहुत कुछ है. अगर मुख्यमंत्री ऐसे नेताओं के आशीर्वाद लेने के लिए जाते हैं, तो उनसे कुछ अच्छी लॉयल्टी की, निष्ठा की बातें भी सीख कर आनी चाहिए. सत्ता और पद के लिए ये लोगों ने कभी
अपने पार्टी के साथ विश्वासघात नहीं किया है, ये मैं कह सकता हूँ। सर ईडीचे समन्स तुम्हाला आलेलं आहे कुठे आहे? 2 वेळा समन्स आले. ठीक आहे, परत आल्यावरती पाहू, त्यात काय आहे. आम्ही कायद्याचं पालन करणारे लोक आहोत. राजकीय दबावासाठी हे सगळं चाललेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर कोणाला भेटायला गेले, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, तर नक्कीच त्या घरात त्यांचं एक स्वागत केलं जातं. आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे. काल राज्याचे मुख्यमंत्री शिंदे हे आमच्या लीलाधर डाके साहेबांना भेटायला गेले, मनोज जोशी यांना भेटायला गेले. डाके आणि जोशी साहेब सर जर आम्ही हे बाळासाहेब ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांच्याबरोबर एक कडवट शिवसैनिक म्हणून अनेक कठीण प्रसंगात ठामपणे त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले सैनिक आहेत. आणि मला खात्री आहे की डाके साहेब आणि आमचे जोशी सरांकडून या गोष्टी शिकण्यासारख्या. अनेक वादळात, अनेक संकटात शिवसेना प्रमुखांबरोबर, शिवसेनेबरोबर ते निष्ठेने राहिले. आणि अशा कडवट शिवसैनिकांना ते मुख्यमंत्री भेटले, ही चांगली गोष्ट आहे. नक्कीच त्याच्यापासून त्यांना काही प्रेरणा आणि बोध मिळेल. एकीकडे ते नियुक्त्या करतात आहे, शिवसेना सचिव पद असेल किंवा इतर कोणत्या आणि त्या- नियुक्त्या? शिवसेना इथेच आहे. ते कोणत्या आणि कोणत्या पक्षाच्या नियुक्त्या करतात, त्यांना अधिकार काय आहे कोणालाही नसेल. एक पोरखेळ चाललेला आहे भातुकीचा, त्याकडे आम्ही काय फार गांभीर्याने पाहतो. आज ही नियुक्ती झाली, उद्या ती नियुक्ती झाली, परवा ती नियुक्ती झाली. कोणता पक्ष, आपला संबंध काय? जे वाढवला वृक्ष बाळासाहेबांनी, उद्धव ठाकरे, ज्या सावलीमध्ये आपण मोठे झालो, त्याची फळं खाल्ली. ठीक आहे, आपण बाजूला झालेला आहात, तुम्ही एक तुमचा दुसरा पक्ष स्थापन करा आणि अस्तित्व तुमचं दाखवा, एवढंच मी सांगेन. राज्यात सत्तांतर होईल याबाबत आश्चर्य वाटू नये असं आपण म्हणाला. या मताशी मी ठाम आहे. ठीक आहे, ते स्वप्न असेल, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं. कोणाला मुख्यमंत्री व्हायचं असतं, मिळेल त्या मार्गाने. आम्हाला महाराष्ट्रात पुन्हा एकदा सत्ता आणायची आहे शिवसेनेमध्ये, पण मिळेल त्या मार्गाने नाही, लोकांमध्ये जाऊ, लोकांकडून लोकशाही मार्गाने आम्ही सत्ता आणू आणि ती वेळ लवकरच येईल. एकनाथ शिंदे दौरा सुरू करतात आहे महाराष्ट्राचा. चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी राज्यात दौरा करणं ही राज्याच्या जनतेसाठी नक्की चांगली गोष्ट आहे. आज राज्यामध्ये ठिकठिकाणी महापूर आहे, लोक वाहून गेले 100च्या वर, नुकसान झालं आहे मोठ्या प्रमाणात, शेती वाहून गेली आहे, गुरढोरं वाहून गेले. विरोधी पक्षनेते विदर्भात सध्या आहेत, आमचे अजितदादा पवार आहेत. अजून महाराष्ट्रात मंत्रिमंडळाची स्थापना होऊ शकलेली नाही आहे. दिल्लीच्या वाऱ्या आणि फेऱ्या वाढलेल्या आहेत. यातून वेळ काढून जर राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न समजून घेण्यासाठी फिरणार असतील, तर त्याच्यावरती टीका करण्यासारखं काही नाही. मंत्रिमंडळ विस्तार का रखडलाय असं वाटतं? मंत्रिमंडळ विस्तार का रखडलाय असं वाटतं? मला माहीत नाही. हे हम दो और हमारे दो वाले सांगू शकतील का रखडले. आज 1 महिना होत आला, अजून काय होईल मला माहीत नाही. आप बताइए क्या है? सर हिंदी में कहना चाहिए मुख्यमंत्री जो है सीनियर शिवसेना लीडर से मुलाकात कर रहे हैं, उसको आप कैसे देखते वो जो सीनियर शिवसेना लीडर्स, चाहे लीलाधर डाके जी हो, मनोज जोशी जी हो, ये बहुत ही हमारे पार्टी के लॉयलिस्ट लीडर्स हैं, निष्ठावान. बालासाहेब ठाकरे जी के साथ, बाद में उद्धव जी के साथ, बहुत ही समय अच्छा हो या बुरा हो, कभी शिवसेना का साथ हमारे नेताओं ने छोड़ा नहीं. उनसे सीखने के लिए बहुत कुछ है. अगर मुख्यमंत्री ऐसे नेताओं के आशीर्वाद लेने के लिए जाते हैं तो उनसे कुछ अच्छी लॉयल्टी की, निष्ठा की बातें भी सीख कर आनी चाहिए. सत्ता और पद के लिए ये लोगों ने कभी अपने पार्टी के साथ विश्वासघात नहीं किया है, ये मैं कह सकता हूँ. सर ईडीचे समन्स तुम्हाला आलेलं आहे. कुठे आहे? 2 वेळा समन्स आले. ठीक आहे, परत आल्यावरती पाहू, त्यात काय आहे. आम्ही कायद्याचं पालन करणारे लोक आहोत. राजकीय दबावासाठी हे सगळं चाललेलं आहे.
माझा आवाज बंद करण्यासाठी सगळं सुरू आहे हे सगळ्यांना माहिती आहे. पण संजय राऊत काय आहेत हे दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळ्यांना माहिती आहे. माझ्यावरती किती दबाव आला कोणत्याही माध्यमातून, तरी हा संजय राऊत शेवटच्या श्वासापर्यंत शिवसेनेबरोबरच राहील, गुडघे टेकणार नाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.